subscribe now and press the bell icon. Never miss an update. Hello friends, today we are going to learn the new lesson, Be Smart. The page number 21. Before starting the lesson, we have to take the chit chat activity. Now I read the question. Planning your career is not an easy task, but we can reduce the distress by making a proper choice. If we do what we love to do, the journey becomes smooth and leads to success. The following diagram shows the important factors to be considered while choosing a career. Discuss with the group which factors you regard as important. When you choose any career, the factors are very important. If you improve your skill, your interest is very important, your abilities are very important, personality traits are also important, demand, financial gains, family profession, future prospects. All these factors are really, really essential and important. Today, this age is really a lots of hustle and bustle, lots of plus and minus comes to our way. In that case, we have to ready. We always ready to fight against all these difficulties, because we always face some kind of difficulties, and there is a some kind of communication is also going on. It's a kind of profession. Different kind of professions is there, and the big role is that competition. Every person who come to the world, I think that now this era is really different. Competition is really in high peak. Everybody want to compare to any other person, but I want to say you have to compare to yourself. You just understand what are the qualities in the past and now. So this is better for you. There are the career factors. Read carefully. When you are in home, you just read carefully and think about the other factors. Okay. Now we see the next, an acrostic. Acrostic. What is the meaning of acrostic? Is a form of writing where the first letters in each of the lines forms another word. For example, friend. Friend. Now I give the example of friend. The book also provided the example of friend. If you want to make the acrostic of the friend, so one by one we take the first word F. Letter, first letter F. F stand for faithful. R stand for respectable. I stand for inspiring. E stand for encouraging. N stand for noble. D stand for dependable. Like this, I also make it one more example. Father. F stand for fantastic. A stand for always there. T stand for teaching me. H stand for hero. E for encouraging. R for really the greatest. So like this, you also make lots of acrostic of lots of words. But when you make the acrostic, the word which you make the new word from the first letter, from the every letter, so the word also have some meaning to the main word. Friend, there is an example is given on the page number 21. Faithful. Faithful is related to the friend. Respectable, the word related to the friend. So there is a relation also. If you make the another word, but there is no relation, there is no meaning to the main word, so this is not be good. Okay. Like this, you also make it. Now we see the next question. Prepare on your own such acrostic for your dearest family member. Name of your best friend, a quality or feeling, any profession. You have to solve in your notebook of this question. Okay. Now we see the next question. Next question is that, say whether the underlined words in the following sentences are used as a noun or verb. Okay. Now we see the one by one. Noun or verb.
और एडजेक्टिव. ओके, फर्स्ट, आई वॉक टू स्कूल एवरी डे. वॉक, देर इज अ वर्ड वॉक. नाउ वर्क, वॉक शोज वर्क. वॉट शोज वॉक, वर्क, बिकॉज आफ्टर द सब्जेक्ट देर इज अ वर्क. आई गो फॉर वॉक एवरी डे. नाउ द वॉक, बट बिफोर द वॉक देर इज अ आर्टिकल ए, दैट्स वाई नाउन. वॉक, नाउ वॉक इज नाउन इन द सेंटेंस. थर्ड, सी, दे गेव मी अ गिफ्ट एवरी डे. नाउ देर इज अ वर्ड गिफ्ट, बट बिफोर द गिफ्ट देर इज अ आर्टिकल, दैट्स वाई नाउन. गिफ्ट इज अ नाउन. नेक्स्ट, यू कैन गिफ्ट हर अ स्टोरी. यू कैन गिफ्ट, आफ्टर द मॉडल ऑक्सिलरी वर्ब देर इज अ वर्ब. द फॉर्मूला इज मॉडल ऑक्सिलरी वर्ब दैट मॉडल ऑक्सिलरी वर्ब प्लस वी वन, दैट्स वाई गिफ्ट इज अ वर्ब. देन द ई, इट वॉज सोल्ड एज अ गिफ्ट पैक, एज अ गिफ्ट पैक. नाउ गिफ्ट पैक, गिफ्ट गिव द मोर इंफॉर्मेशन ऑफ द पैक, दैट्स वाई एडजेक्टिव. नाउ द इट वॉज सोल्ड एज अ गिफ्ट पैक, गिफ्ट इज एडजेक्टिव इन द सेंटेंस. नेक्स्ट, दे बॉट अ न्यू हाउस ऑन 10th स्ट्रीट. हाउस शोज नाउन. ओके, नेक्स्ट, जी, द वॉटर टैंक्स लीक अ लॉट. नाउ द लीक शोज वर्ब. द लास्ट वन, द ओल्ड एज होम हाउसेस 100 एजिंग एंड होमलेस पीपल. हाउसेस प्रेजेंट एज अ वर्ब. ओके, बिकॉज द ओल्ड एज होम इज द सब्जेक्ट ऑफ द सेंटेंस, आफ्टर द सब्जेक्ट देर इज अ वर्ब. ओके, सो बाय दिस वी कंप्लीटेड द चिट चैट एक्टिविटी. नाउ वी सी द नेक्स्ट एक्टिविटी. नॉट अ एक्टिविटी, वी हैव टू स्टार्ट द पैराग्राफ. ओके, सो प्लीज ओपन द पेज नंबर 22. First, I read the first paragraph. Champions. Champions, you know that. Vijete. Aren't made in a gym. Champions are made from something they have deep inside them. A desire. Tivra Icha Shakti. A dream. A vision. Dura Drushti. They have to have the skill and the will. They have to have the skill and the will, but the will must be stronger than the skill. Okay, now I explain in Marathi. Krida spardhatil vijete vyam shaalemadhe banat nahit. Drud ichcha, swapna, duradrushti yasarkya tyanchyamadhe kholvar aslelya kahi goshtimule vijete nirman hotat. Kaushalya va ichcha shakti ya doni goshti त्यांच्यात असणे अनिवार्यच आहे, पण कौशल्याहून इच्छाशक्ती बळकट असायला हवी. हे खूप महत्त्वाचं आहे. नेक्स्ट लाईन, सक्सेसफुल प्रोफेशनल थ्रायू. व्हॉट इज द मीनिंग ऑफ थ्रायू? व्हॉट इज द मीनिंग ऑफ थ्रायू? थ्रायू इज भरभराट होणे, प्रॉस्पर. थ्रायूचा मीनिंग काय? प्रॉस्पर. सक्सेसफुल प्रोफेशनल थ्रायू इन द सेम मॅनर, पद्धतीने, मॅनर. We all have natural talents. If we use that talent to set our goal in life, we can easily get success in life. We shall not achieve our goals if we do not take action to achieve them. Now we see in Marathi. कित्येक यशस्वी व्यावसायिकांचा अशाच प्रकारे उत्कर्ष होतो. आपण सर्वजण उपजत बुद्धी कौशल्य घेऊन जन्माला आलो आहे. साहजिकच आपण सगळेजण चांगलं काही ना काही घेऊन आलो आहे, फक्त आपल्याला ओळखणं आपलं काम आहे. या बुद्धिकौशल्याचा जर आयुष्यातील ध्येय मिळवण्यासाठी योग्य प्रकारे उपयोग केला तर आपण निश्चितच जीवनात यशस्वी होऊ शकतो. अर्थात ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण कृती केली नाही तर मात्र ती पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणजे कोणतेही ध्येय आपल्याला पूर्ण करायचं असेल तर कृतीही करणं तेवढंच आवश्यक आहे. आपण फक्त आपलं गोल सेट करणार पण कृती करणार नाही तर काही फायदा होणार नाही. नेक्स्ट पॅरेग्राफ, सेटिंग गोल्स हॅज टू व्हॅल्युएबल असेट्स. असेट्स म्हणजे काय? महत्त्वाचे गुण म्हणू शकतो आपण, व्हॅल्युएबल असेट्स. अ सेन्स ऑफ ओरिजिनॅलिटी, खरेपणा, ओरिजिनॅलिटी, अँड स्टेपिंग, पावलांचा दगड, स्टेपिंग स्टोन,
पाऊलांचा दगड. स्टेपिंग स्टोन टू इल्युमिनेट. इल्युमिनेटचा अर्थ आहे लखलखाट, रोशनाई, एनलाइटन. इंग्लिश मीनिंग इल्युमिनेट द पाथ गोल्स बट द वन गोल्स पुट द वन ॲट द हेल्म ऑफ. ॲट द हेल्म ऑफचा अर्थ काय? इन चार्ज ऑफ. इन चार्ज ऑफ म्हणजे धुरा सांभाळणे एखाद्याचा, एक आपण त्याच्या त्याची जबाबदारी घेणे एक प्रकारे. परस्युईंग म्हणजे पाठला करणे. देम ॲक्नॉलॉजीस. ॲक्नॉलॉजीस म्हणजे का? ओळख करून देणे. अ बेटर फ्युचर सिच्युएशन. दे हेल्प टू स्टीअर. स्टीअर म्हणजे चॅनलाइज, मार्ग दाखवणे. दे हेल्प टू स्टीअर अ कोर्स ऑफ लाईफ रादर दॅन. यांच्यापेक्षा सिम्पली ड्रिफ्टिंग अलॉंग अ लेटिंग थिंग्स हॅपन. आता बघा, ड्रिफ्टिंग म्हणजे वाहत जाणे, हॅपन म्हणजे घडणे, थिंग्स हॅपन. ओके, नाव वी सी इन मराठी. ध्येय निश्चित करताना दोन महत्त्वपूर्ण पैलू लक्षात घेतले पाहिजेत. कल्पकतेचा समज, नवनिर्मिती क्षमतेची जाणीव आणि ध्येयाचा मार्ग सुस्पष्ट करणारी पहिली पायरी, प्रकाशमान करणारा मैलाचा दगड. ध्येयामुळे व्यक्ती आपल्या आयुष्याची सूत्रे योग्य प्रकारे हाती घेऊ शकतो आणि त्यांचा पाठपुरावा केल्यामुळे उज्ज्वल भविष्याची शाश्वती मिळते. ध्येय समोर असेल तर आयुष्याची गाडी रुळावरून न घसरता, जीवनरूपी नौका न भरकटता ठरवलेल्या सुरळीत मार्गावरून पुढे नेता येते. जर तुमचं ध्येय फिक्स आहे, जर ध्येय निश्चित आहे, तर नक्कीच तुमचा मार्ग सुकर आहे. जर ध्येय निश्चित नसेल तर तुम्ही ह्या समुद्रामध्ये, जीवनाच्या समुद्रामध्ये गिरक्या मारत राहाल किंवा फिरत फिरत राहाल, पण तुम्हाला मार्ग सापडणार नाही. नेक्स्ट पॅरेग्राफ. सेटिंग गोल्स मे अपियर इझी बट फॉर सम इट इज क्वाइट चॅलेंजिंग. फिअर ऑफ फेल्युअर मे बी अवॉइडेड इन द अब्सेन्स ऑफ एनी गोल्स. आफ्टर ऑल वन हॅज टू डिसाईड वॉट वन वॉन्ट्स टू अचीव इन द एम. टू अकम्प्लिश, साध्य करण्यासाठी. टू अकम्प्लिश अ गोल एक्सपर्ट्स रेकमेंडेड अ 5-step अप्रोच. पाच पद्धती म्हणजे पाच अप्रोच म्हणजे पद्धती सांगितलेल्या आहे, त्या आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. पहिले ह्या पॅसेजचा आपण मराठीत अर्थ लक्षात घेऊ. ध्येय निश्चित करणे वर्करनी सोपे वाटले असले तरी कित्येक जणांसाठी ते अतिशय आव्हानात्मक असते. कोणतेही ध्येय नसेल तर अपयशाची भीती टाळता येते. मात्र शेवटी आयुष्यात काय मिळवायचे आहे ज्याचे त्याने ठरवायचे आहे. ध्येय साध्य करायचे असेल तर या पाच टप्प्यांचा मार्ग अवलंबावा असे तज्ज्ञ लोक सुचवतात. स्मार्ट गोल्स. स्मार्ट गोल्स. स्मार्ट गोल्स आर अ मेथडॉलॉजी ऑफ थिंकिंग दॅट हेल्प्स द पीपल रीच सक्सेस. स्मार्ट स्टँड फॉर स्पेसिफिक. स्पेसिफिक बघा, स्मार्ट स्टँड फॉर स्पेसिफिक, विशिष्ट. मेजरेबल, त्याचा अर्थ लक्षात घ्या, मोजता येण्याजोगं. अचिवेबल, अचिवेबलचा प्राप्त करण्यायोग्य. रिअलिस्टिक, रिअलिस्टिकचा अर्थ लक्षात घ्या, वास्तववादी. टाईम बाउंड, कालमर्यादित. बघा, स्मार्ट गोल्स, स्मार्ट ध्येय ही एक आपल्याला यश मिळवण्यासाठी मदत करणारी विचार पद्धती आहे. स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रिअलिस्टिक, टाईम बाउंड. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. स्मार्ट गोल्स हॅव अ स्पेसिफिक रुब्रिक. स्मार्ट ध्येयाची एक मार्गदर्शक सूची असते. गाईडलाईन, रुब्रिक म्हणजे काय? गाईडलाईन, मार्गदर्शक सूची. रुब्रिक ह्या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. आता बघा, तुम्हाला सरळ सरळ सांगतो मी. स्मार्ट ह्या शब्दाचं आपण ॲक्रोस्टिक केलं. यस फॉर स्पेसिफिक, यम फॉर मेजरेबल, ए फॉर अचिवेबल, R for realistic, T for time bound. That's why we are taking the activity in chit chat acrostic. Why I take the activity of chit chat acrostic? Because now we need this activity. Okay, that's why. So now we see the acrostic of the SMART. First, yes, specific. First I read the paragraph.
involves identifying a specific area for the improvement. The more specific the area, the more defined the achievements of one's goal can be. It makes it easier to set parameters, mapadanda, and work towards the goal. For example, if it is building a house, what exactly is the capacity required and how long can it stretch? आता याचं मराठी भाषांतर बघूया. सुधारणा करण्याची आवश्यकता असणाऱ्या एखाद्या विशिष्ट क्षेत्राचा यात शोध घेतला जातो. क्षेत्र जितके अधिक नेमके तितक्या उत्तम प्रकारे व्यक्तीचे ध्येय साध्य होऊ शकते. यामुळे मापदंड ठरवणे आणि त्यानुसार ध्येयाकडे वाटचाल करणे सोपे जाते. उदाहरणार्थ, एखादे घर बांधताना किती क्षमतेचे घर हवे आहे आणि किती कालावधी लागेल याबद्दल माहीत असणे गरजेचे असते. ठीक आहे. मेजरेबल क्वांटिफाईंग परिमाण गोल्स प्रोव्हाइड्स स्पेसिफिक वेज टू ट्रॅक प्रोग्रेस अगेन्स्ट द गोल. दिस मेक्स इट इझी टू बेंचमार्क. बेंचमार्क म्हणजे काय? ध्येय मोजण्याचं साधन. बेंचमार्क परफॉर्मन्स थ्रू आउट द गोल पीरियड इन्क्लुडिंग द एरियाज टू इम्प्रूव वाईल प्लेईंग फुटबॉल. वन्स एक्झॅक्ट रोल अँड पोझिशन हॅज टू बी क्लिअरली डिफाईन्ड. मेजरेबलचा आता या पॉईंटचा आपल्याला मराठीत अर्थ लक्षात घ्यायचा आहे. ह्या पॅरिग्राफचा मोजता येण्याजोगे, मेजरेबलचा अर्थ लक्षात घ्या, मोजता येण्याजोगे. ध्येयाचे परिमाण निश्चित केले तर प्रगतीचे मापन करण्याचे विशिष्ट मार्ग आखता येतात. त्यामुळे ध्येयपूर्तीच्या संपूर्ण कालावधीतील कामगिरीचे मानक ठरवता येतात. तसेच सुधारणेच्या संधीही शोधणे सोपे होते. फुटबॉल खेळताना खेळाडूची भूमिका व त्याचे मैदानावरील स्थान निश्चित केलेले असणे आवश्यक असते. जर त्या खेळाडूची भूमिका काय आहे, तो डिफेंडर आहे की तो अटॅक करणारा आहे, हे जर निश्चित आहे आणि मग त्यानुसार त्याचं स्थान ठरवल्या जाते आणि त्यानुसार तो खेळतो, म्हणजेच काय, तुम्हाला तुमच्या ध्येयाचं मोजमाप मापदंड ठरवता आलं पाहिजे. तेही करणं आवश्यक आहे, ती गोष्ट पण आवश्यक आहे. नेक्स्ट अचिवेबल. अचिवेबल म्हणजे काय? प्राप्त किंवा साध्य करण्यायोग्य. सेटिंग अ गोल्स दॅट कॅन बी कम्प्लीटेड इन द डिझायनेटेड म्हणजे स्पेसिफिक पिरियड म्हणू शकतो आपण, डिझायनेटेड पिरियड ऑफ टाईम. ऑफन दीज गोल्स मे ॲक्ट लाईक स्टेपिंग स्टोन्स म्हणजे मैलाचा दगड, टू हेल्प मीट ब्रॉडर गोल्स दॅट फर्दर डिफाईन अ करिअर. ॲज अ स्टुडंट्स वी कॅन बिकम अ प्रेसिडेंट प्राईम मिनिस्टर बट कॅन होप टू रीच दोज हाईट्स इन फ्युचर. आता बघा, अचिवेबल ह्या पॅरिग्राफचा आपण मराठी मिनिंग समजून घेऊ. ठराविक कालावधीत पूर्ण करता येईल अशी ध्येय ठरवावीत. अशी विस्तृत ध्येय पूर्ण करण्याची पहिली पायरी किंवा मैलाचा दगड बनवण्याचे काम करतात, ज्यातून कित्येकदा भविष्यातील कारकीर्द ठरू शकते. कदाचित आपण राष्ट्रपती किंवा प्रधानमंत्री बनू शकणार नाही, परंतु एखादा मोठा सामाजिक कार्यकर्ता बनून प्रभावी कार्य करण्याचे स्वप्न नक्कीच पाहू शकतो. म्हणजे जरुरी नाही की तुम्ही पंतप्रधान आणि राष्ट्रपतीच व्हाल, पण एक चांगला व्यक्ती बनण्याचं तुम्ही काम करू शकता. म्हणजेच काय? प्राप्त करण्यायोग्य. तुमचं जे काय तुम्ही ध्येय ठरवताय, ते ध्येय हे प्राप्त करण्यायोग्य पण असलं पाहिजे. तुमची स्वतःची क्षमता काय, तुमचं किती टॅलेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला काय साध्य करता येईल याचं भान लक्षात घेऊन ते मग त्या पद्धतीने तुम्हाला वागावं लागेल. कारण आता 10व्या वर्गाचं तुमचं हे वर्ष, यानंतर तुमचा खरा जीवनाचा मार्ग सुरू होणार आहे, तर त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी निश्चित करता येईल ह्या स्मार्ट्स या ॲक्रॉस्टिकवरून. आता रिअलिस्टिक पाहू. नेक्स्ट पॅरेग्राफ, पेज नंबर 23. It is important to create the goals that are within one's current skill set or area of expertise. Building expertise takes time, so expecting to become an expert in a short amount of time is unrealistic.
पहिले एवढ्याच लाईनचा आपण मराठी अर्थ लक्षात घेऊ. स्वतःला अवगत असलेल्या कौशल्यानुसार व क्षमतेप्रमाणे ध्येय निश्चित करणे महत्त्वाचे असते. कोणत्याही गोष्टीत प्रावीण्य मिळण्यासाठी वेळ द्यावा लागतो, त्यामुळे कमी कालावधीत एखाद्या विषयात पारंगत होण्याची अपेक्षा ठेवणे अवास्तव आहे. म्हणजे कमी वेळात, काही काही लोकांचं असते ना, कमी वेळात मला सगळं चाललं पाहिजे, मी एका महिन्यात सगळा पूर्ण अभ्यास करून टाकेन, शक्य नाही ना. मग उगीच लोकांनी वर्षभर दिलं असते का? 2 महिन्यात कोर्सेस संपून जातात, शक्य आहे का? मग वर्षभर मग काय करायचं? 2 महिन्यात कोणतेच कोर्सेस संपत नाही, त्याला त्यासाठी तुम्हाला वर्षभरच अभ्यास करावा लागेल, हे तेवढंच महत्त्वाचं. त्यामुळे कमी कालावधीत एखाद्या विषयात पारंगत होण्याची अपेक्षा ठेवणं अवास्तव आहे. नेक्स्ट, बीइंग रिअलिस्टिक विल मेक इट इझी टू बी सक्सेसफुल ॲट अटेंटिंग गोल्स. अटेंटिंग म्हणजे काय? संपादन मिळवणे. इफ डिफेन्सिव्ह, बचावात्मक अँड नॉट अग्रेसिव्ह, द गोल्स परहॅप्स लॅक रिअलिझम. वी मस्ट हॅव द क्लिअर पिक्चर इन माइंड अँड मस्ट हॅव द ॲबिलिटी टू अधेर, बांधणे, अधेर म्हणजे बांधणे, टू दॅट पिक्चर. ओके, नाव इन मराठी, वास्तववादी दृष्टिकोन असेल तर ध्येय साध्य करणे सहज शक्य आहे. वास्तववादी, हवेत नाही राहायचं माणसानं, जमिनीवर राहून आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. बचावात्मक असणारे आणि धडाडी नसलेले ध्येय बहुधा वास्तववादी नसते. बचावात्मक किंवा धडाडी नसलेले, कोणती आपण कोणतेही काम करायचं आहे, थोडं रिस्क घ्यावं लागते. रिस्क घेतल्याशिवाय कोणतंच काम होणार नाही. आपल्या डोक्यात ध्येयाचे चित्र स्पष्ट असायला हवे आणि ते पूर्ण करण्याची क्षमताही असली पाहिजे. आपल्या डोक्यात ध्येयाचं जे चित्र आहे ते स्पष्ट असायला पाहिजे आणि ते पूर्ण करण्याची क्षमताही आपल्याला असलं पाहिजे. जर मला इंग्रजी एकदम चांगल्या प्रकारे बोलायचं आहे तर त्यासाठी मला शब्दांचं पाठांतर आणि रोज मला इंग्रजी बोलून पाहावं लागेल, तर माझं इंग्रजी, माझी क्षमता वाढेल. तर तुम्हाला हे पहिले स्पष्ट करायला हवं की मी हे करू शकतो आणि मला हे करायचं आहे, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. नंतर शेवटचा जो पॉईंट आहे, टाईम बाउंड, कालमर्यादित, काही कालमर्यादाही असली पाहिजे. एस्टॅब्लिश टाईम पॅरामीटर्स अराउंड ईच गोल ॲज इट विल हेल्प इन्क्रीज फोकस अँड अकाउंटेबिलिटी, जबाबदारी. टू रेड्यूस वेट वी नो हाऊ टू गो अबाउट इट, बट विदाऊट कन्सिस्टंट म्हणजे काय? स्टेडी, स्थिर, कन्सिस्टंट टाईम बाउंड ॲक्शन इट नेवर बिकम्स रियालिटी. प्रत्येक ध्येयासाठी वेळेचे मापदंड निश्चित करावे, ज्यामुळे त्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यास व जबाबदारीची जाणीव ठेवण्यास मदत होईल. वजन कमी करायचे असल्यास काय करायला हवे हे आपल्याला माहीत असते, पण वेळेच्या चौकटीत राहून सातत्यपूर्ण कृती केली नाही तर अपेक्षित परिणाम मिळणे शक्य होत नाही. म्हणजे जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे पण तुम्ही वेळेचं बंधन पाळून आणि तेवढ्या ड्युरेशनमध्ये जर तुम्ही सतत प्रयत्न केले नाही तर वजन कमी होणार आहे का? तुमचं माइंडमध्ये तुम्ही ठरवाल की मला कमी करायचं आहे, पण त्यासाठी तुम्हाला निश्चित वेळ देऊन त्या पद्धतीनं वर्कआउट करावं लागेल. नेक्स्ट, इट मे बी एक्सरसाइज, डायट अँड ट्रेस फ्री थॉट्स, दॅट्स मोर इम्पॉर्टंट. ऑल दीज हॅव टू बी प्रॅक्टिस अँड इम्प्लिमेंटेड विदाऊट हेजिटेशन्स, डाऊट ऑर इनडिफरन्स बाय विदिन अ डेडलाईन. डेडलाईन म्हणजे एका वेळेवर, आपण हेजिटेशन म्हणजे न कुचरता. बघा, मग तो नियमित व्यायाम असो, आहार असो किंवा तणावरहित विचार, म्हणजे ते स्ट्रेस फ्री थॉट्स हा शब्द आला ना, मनाची द्विधावस्था नट होऊ देता. हेजिटेशन, द्विधावस्था, करू की नाही, मनामध्ये शंका किंवा उदासीनता न बळकता. कोणत्या प्रकारची शंकाही नसो, उदासीनता पण नसो, ठरवलेल्या मुदतीतच काटेकोरपणे या सर्व गोष्टीचे पालन आपण केले पाहिजे. ठरवलेल्या डेडलाईन जी आपण ठरवलेली आहे त्या वेळेतच आपलं काम झालं पाहिजे. मला आज माझं एवढं होमवर्क पूर्ण करायचं आहे, तेवढ्याच वेळात झालं पाहिजे. नाही तर मी आज करायचं आहे, मग आज मी थोडं करतो, माझ्या मनाला चांगलं नाही वाटलं, मी उद्या करतो, असं करता कामा नाही.
नेक्स्ट पैराग्राफ, विजन विशेष, विजन विशेष इंटेंशन्स, म्हणजे विजन्स दृष्टी, विशेष इच्छा, इंटेंशन उद्दिष्ट अँड ड्रीम्स आर ऑल व्हॅल्युएबल, सगळं महत्त्वाचं. दे स्पार्क ऑफ इमॅजिनेशन, चेतवतात, ते ॲक्टिवेट करतात. स्पार्क ऑफ म्हणजे काय? चेतवतात, ॲक्टिवेट करतात. दे स्पार्क ऑफ इमॅजिनेशन अँड एनकरेज अस टू डिफाईन वेअर वी वॉन्ट टू रीच इन ऑर्डर टू गेट देअर. हाऊ एवर वी नीड टू ब्रिंग लाईफ इमेजेस डाऊन टू अर्थ अँड प्लॅन टू एक्झिक्यूट अवर स्ट्रॅटेजीज. स्ट्रॅटेजीज म्हणजे काय? प्लॅन ऑफ ॲक्शन. एक्झिक्यूट म्हणजे काय? टू कॅरी आउट. आणि डाऊन टू अर्थ म्हणजे काय? रिअल, प्रॅक्टिकल. डाऊन टू अर्थ म्हणजे प्रॅक्टिकल. ठीक आहे, आता आपण मराठीत एक्सप्रेशन बघू. सर्वच ध्येयदृष्टी, इच्छा, उद्देश आणि स्वप्ने ही मूल्यवान असतात. सर्वच यांच्यामुळे आपली कल्पनाशक्ती जागृत होते आणि नेमके कुठे पोहोचायचे आहे ते ठरवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तिथे पोहोचण्यासाठी मात्र आपल्याला आपल्या मनातील प्रतिमा व्यावहारिक पातळीवर कृतीत उतरवता आल्या पाहिजेत आणि त्यानुसार धोरणे आखता आली पाहिजे. म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला ते काम करता आलं पाहिजे. नेक्स्ट, द क्वालिटी अँड द क्वांटिटी ऑफ एनर्जी वी पुट फोर्थ, फोर्थ म्हणजे पुढे, डायरेक्टली इम्पॅक्ट द रिझल्ट. द लाईफ इज समथिंग लाईक ट्रम्पेट, तुतारी आहे ट्रम्पेट. इफ यू डोंट पुट एनिथिंग इन, वी कांट गेट एनिथिंग आउट. फ्ल्यूट म्हणतो आपण, बासरीसारखी आहे लाईफ. जर तुम्ही त्याच्यात हवा सोडली नाही तर त्याच्यातून स्वर काही बाहेर येणार नाही, तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण वापरलेल्या ऊर्जेची गुणवत्ता आणि प्रमाण याच्या निष्पत्तीवर परिणाम होत असतो. म्हणजे तुम्ही किती ऊर्जा वापरता आणि त्याचं प्रमाण किती वापरता त्याच्यावरून निष्पत्तीचा परिणाम होत असतो, निष्पत्तीवर परिणाम होत असतो. आयुष्य हे एखाद्या रणशिंगाप्रमाणे आहे, तुतारीसारखे आहे. आपण त्याला काही दिले नाही तर त्यातून आपल्याला काहीच मिळणार नाही. तुतारीत तुम्ही जोराने हवा फुकली नाही तर ती वाजणार का? तसं तुमच्या लाईफमध्ये तुम्ही काही केलंच नाही तर काही मिळणार का? तर ते करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. शेवटचा पॅरेग्राफ पेज नंबर 23. सक्सेस इज अ वॉक इन द डार्क. सक्सेस इज वॉट? सक्सेस इज अ वॉक इन द डार्क, फाइंडिंग द राईट फुटिंग प्रिसाइजली, तंतोतंत फिक्स. मीनिंग काय आहे? प्रिसाइजली तंतोतंत फिक्स. मास्टरिंग द स्किल अँड गेटिंग टू द नेक्स्ट प्लेस ऑल डिपेंड ऑन हाऊ वी अप्रोच अँड टॅकल द प्रॉब्लेम. यश म्हणजे अंधारातून केलेली वाटचाल. योग्य पाऊलवाट शोधणे, आवश्यक ती कौशल्य आत्मसात करणे आणि वाटचाल पुढे चालू ठेवणे, या सर्व गोष्टी आपण येणाऱ्या समस्या कसे समोर जातो व त्या कशा हाताळतो यावर अवलंबून असतात. टॅकल म्हणजे हाताळतो. जे तुम्ही समस्या कशा, तुमच्या समस्या समोर येणार आणि त्यांना हाताळणार कसं, ह्या सगळ्या गोष्टीवर सक्सेस अवलंबून असतो. नुसतं तुम्ही पुस्तकी ज्ञान घ्याल आणि मला समजलं आणि आता मला बनायचं असं नाही, तर कधी एखादी समस्या आली तर त्यावर तुम्हाला सोल्युशन काढता आलं पाहिजे. कधी कधी स्वतःलाच निर्णय घ्यावे लागतात आणि निर्णय आपण घेतलेच पाहिजे. ते चुकले तरी चालेल, पण निर्णय घेणं, तेव्हाच तुमची निर्णय क्षमता वाढणार जेव्हा तुम्ही निर्णय नेहमी घेणार. द नेक्स्ट लाईन, द बेस्ट वे टू गेट फ्रॉम वेअर वी आर टू वेअर वी वॉन्ट टू बी इज टू फाइंड द फुटिंग ऑफ अवर नेक्स्ट स्टेप. वेन वी टेक द नेक्स्ट स्टेप इट शूड सपोर्ट अँड होल्ड अस विदाउट अ क्रॅक. आपण जिथे आहोत तिथून जिथे जाण्याची इच्छा आहे तिथे पोहोचण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे पुढील प्रत्येक पाऊल योग्य दिशेला टाकता येणे. आपण उचललेले प्रत्येक पुढचे पाऊल आपल्याला न डगमगता भक्कम आधार देणारे असायला हवे. म्हणजे आपलं पाऊल जे आपण टाकून राहिलो हे आपल्याला एक प्रकारचं आपण कॉन्फिडंटली ते करता आलं पाहिजे. जर आपण प्रत्येक पाऊल योग्य दिशेने जर टाकत गेलो तर नक्कीच आपल्याला आपलं ध्येय मिळणार. आता योग्य दिशा कोणती?
चांगल्या मार्गाने आपल्याला सक्सेसकडे जायचं आहे, वाईट मार्गाने नाही. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे तर चांगल्या मार्गाने जर तुम्ही श्रीमंत झाले तर त्याला सक्सेस म्हणता येईल. एखाद्या चुकीच्या मार्गाने तुम्ही श्रीमंत होत असाल तर त्याला सक्सेस म्हणता येणार नाही. अशा पद्धतीने हा लेसन झालेला आहे. नाव वी कम्प्लिटेड द लेसन, बट आय अगेन आय टेल यू, इन अ डिस्क्रिप्शन देर इज अ लिंक इज गिवन. यू जस्ट गो थ्रू लिंक अँड गेट युअर होमवर्क, अँड आय टेल यू सॉल्व युअर होमवर्क प्रॉपरली. ओके, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.